तर मंडळी सगळी सामान भरलं आणि आता सगळे बसतात. बघा रात्रीची 1:05 बाकी असत आणि काहीतरी शोधणं चालू. आता काय शोध. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये. आज गुरुवार असा आणि गुरुवारचं मार्गशीर्ष सकाळपासून तयारी चालू असा, पूजेची उपवासाची सगळीच. आणि मी माझी कामं करू गेलेलं आहे. अंधेरी, मरोळ, मुंबई सगळी कामं करून गेले, कारण की आम्ही उद्या चाललो गावाक जाण्याचं कारण असं असा की उद्या जातलो आणि 26 तारखेक आमच्या घरी दत्त जयंती असता. तर यावर्षी तुमका मी आमच्या घरातली दत्त जयंती कशी असता ती सगळी दाखवतले आणि मुंबईसून गावचा जो प्रवास असा तो दाखवतले. तर आता इथून जे व्हिडिओ चालू होतले त्याच्यात तुमका पूर्ण गावचे व्हिडिओ दिसतले आणि दत्त जयंती दिसतली, रस्तो कसवा दिसतलो, गावाक करायची मजा दिसतली. पण त्याच्या आधी तयारी खैसर इली असा ती बघूया. आता तयारी म्हणजे तुफान तयारी चालू असा मी दाखवते तुमका. तर हे सगळे कपडे बारक्याचे काढून ठेवलं. बारको झोपलो थोडे. साडी दुर्वाची सगळे बारक्याचेच कपडे दिसतलेत, कारण की मेन त्याचेच कपडे असतात जास्त. हे माझे दुर्वाचे कपडे असतात. सगळा एकदम अस्ताव्यस्त असा. बारको झोपलो असा राहून आणि बायको काहीतरी शोधता चालला. शोधण्याचीच कामं चालली आहेत. बांगडे बिंगडे ज्वेलरी सगळी जमा करता आणि बाहेर जाऊन बघा. बाहेर म्हणजे बोजा इतके होतले आहेत ना की काय खरं नाही. एवढ्याचेच आमचे 2 बोजा होतले आहेत आणि बाहेर आई बाप्पा बसले असतात. आई बाप्पा इल्यात त्यांचं बोजा. एवढं बोजा ऑलरेडी मुंबईसून कल घेऊन इलंय. एवढं बोजा प्लस आमचं बोजा होतलं. आणि ही मार्गशीर्षी आपली जी गुरुवारची पूजा असता ती मांडल्यान असा आईने. म्हणजे घट असा, लक्ष्मीचं पुस्तक, फळा बिळा सगळा एकदम प्रॉपर मांडल्याने असा. आई बसली. आता जेवचो उपवास सोडूचो असा. आता सगळी तयारी करूया गावात जायची आणि मग भेटूया. बॅग भरल्यावर दाखवतोय किती बॅगा भरतात. आता पहिले बॅगा भरतोय, कारण की बॅगा सकाळपासूनचे भरूचे बाकी असतात, कारण की माझी कामच संपली नाही. फिरून फिरून जेवढे सकाळी 10 वाजता निघालेलं आहे आता 7:30 वाजता घरात केलं आहे. डीमार्टमधून पण बरेचशी वस्तू आणूची होते, अगरबत्ती आणूचे होते, बऱ्याचशा गोष्टी आणूच्या होत्या. त्या सगळ्या घेऊन इल्या. आता बॅगा भरतो, कारण की उद्या सकाळी 6-6:30ला निघूचो प्लॅन असा. वाटणार नाही एवढ्या लवकर निघतलो, पण प्रयत्न करूया. खायचो डबू याच्यात काय औषधं घ्यायची आहेत ना. चला त्यो औषधं घेऊन डबू चालतलो. आणि काय शोधतो तू? सगळी ज्वेलरी बाहेर काढल्या नसा. काय बाबा ऐकणार नाही. काय काय सगळे घेते काय? आणि ते हार घे. काय काय तर चालू बाबा जोरात. हा बॉक्स घ्यायचा. मला वाटलं बॉक्स घ्यायचा. ही बॅग असा सध्या तरी खालीच असा, अजून भरूच्या. भरल्यानंतर ही आणि मला वाटतं ही मोठी एक बॅग आहे हातातली, ही बॅग घेतलो. सगळी बॅगा घेतलो. आता जमा करतलो. बघूया कसा सामान राहतला याची काय गॅरंटी नाही, कारण की सामान जास्त झाला आणि झाडावर न्यायची असतात. कारण की पपईचा झाड इला असा, फणसाचा झाड इला असा, केळीची झाडा थोडीशी बोनसाय केळी. आणि गॅलरीत एवढी गर्दी झाली असं की ते मी म्हटलं गावात नेऊन लावूया. त्या थोडे थोडंसा जागा मिळतली आणि थोडे मोठे होतली. तर हडे जागा त्यांना काय मिळणार नाही, गावात जाऊन लावूया. तर ते तर आता संध्याकाळी सगळे मुळापासून मातीपासून थोडी काढायची होती, पण रवान गेली. आता सकाळी लवकर उठून त्या काम करूचा लागतला आणि परत सगळा सामान लावचा लागतला. तर सकाळी लवकर उठूचा. आता सामान भरूया. चला. याच्यात सगळे कपडे भरायचे आणि त्या लाल बागेमध्ये याच्यात खावचा भरायचा. आता भरतो सगळा आणि नंतर इकडे गेलेलं आहे फिरा कंपनीची किंवा वापरलं आहे. आताही आता कणकवलीत जाऊ कामात येतो. चला बढूया आणि भेटूया.
मंडळी जेव केव्हा आता सगळी पॅकिंग सगळी नाही म्हणतालो थोडीशी पॅकिंग झाली असा अजून पॅकिंग बरीच असा आता मार्गशीर्ष गुरुवाराचा जेवण आपणाक मस्तपैकी पुरणपोळी कटाची आमटी वाटाण्याची भाजी आणि या तूप मी टाकलं आता कटाची आमटी टाकतले तर जेवूया मस्तपैकी तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारात काय काय बनवलास तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमका आम्ही तर पुरणपोळी आणि आमटी बनवलो तिखट गोडचा जो कॉम्बिनेशन आहे ना जबरदस्त भाजी आणि पोळी खाऊया मी संपवलंय मनसोक्त पोळ्या खात आहे नंतर भेटतंय मंडळी रात्रीची 1 वाजली असत आणि बायको अजून शॉपिंग नाही अजूनही काय काय शोधता कपडे काय काढल्या ना खोळावल्यासारखी दिसता काहीतरी शोधता आणि अजून कपडे भरूचे काम चालू असा आणि बारको आता उठलो त्याची झोप पूर्ण झाली तर त्याका आता भरवतोय मी आणि खोटा वाटतं तर तुम्ही बघा रात्रीचे 1:05 बाकी असत आणि काहीतरी शोधणं चालू आता काय शोधतात अहो सांगणार नाही माका आजची काय झोप मिळायची नाही कपडे भरण्यातच रात्र जातली आणि सकाळी निघूचा लागताला वाटतं यो झोपणार नाही याचा काय चालला खेळत बसलो बॅगेबरोबर चला बघूया झोपूक मिळता काय तर मंडळी शुभ सकाळ झाली रात्री 2-2:30 वाजता झोपलो आम्ही आणि आता आंघोळी बिंगोळी केलं खूप लेट झालो असं म्हणजे आता वाजले 9 अजून आमची चाय प्यायची बाकी असा बारक्याचं नाश्तो चालू आहे बारक्याक आता नाचणी भरवत आहे काहीतरी देखून नाचणी भरवचं आणि नाश्तो त्याचं कंप्लीट करूचा काम चालू असा तर ता करून आम्ही चाय पितलो बॅगा भरतलो सगळ्या गाडीत आणि निघतलो आता बघूया पटापट तयारी कशी करतो चला मंडळी चाय पिऊया चाय चकली हाईड अँड सीक तयारी झाली तयारी अजून झालीच नाही 9:30 वाजले असं निघूचं असं आता चाय पिऊया बाबल्या 3 वाजता झोपलो असं चाय पिऊया पटापट गाडीत सामान टाक तर मंडळी आता निघालो 10:30 वाजले असत आणि सामान तुम्ही बघू शकता की सगळं सामान झाडा आई भरता काय आणि या सगळं सामान बाकी आहे तर मंडळी सगळी सामान भरलं आणि आता सगळे बसतात आता वाजले असतात 10:30 आणि आम्ही आता उल्व्यातून निघतलो चला पप्पा हां ती पुढे जायची तर आता निघूया तर मंडळी आता आम्ही निघतो आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ असा त्याच्यामध्ये तुमका गावचा जो रस्तो असा त्याचा डिटेल्स मी दाखवतले तर ह्यो व्हिडिओ हाडेच संपवत आहे तर तुमका जर व्हिडिओ आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय बाय